तर मंडळी, अशा प्रकारे आपण हे जे अळू आहे ते छानपैकी शिजवून एका टोपामध्ये साहित्य दाखवण्यासाठी काढून घेतलेलं आहे. एक वाटी भरून आपण वाल घेतलेले आहेत. आता हे जे वाल आहेत ते आम्ही 100 ग्रॅम घेतले होते आणि त्यानंतर त्यांना छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला या वालांच्या बदल्यात जर शेंगदाणे किंवा चणे घ्यायचे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. परंतु आजची आमची जी रेसिपी आहे ते आम्ही पारंपरिक पद्धतीने आळू कसं बनवतात त्याची रेसिपी दाखवत आहोत. त्यासाठी आम्ही हे वालच घेतलेले आहेत. 3 पळ्या तेल. फोडणीसाठी आपण 3 मिरच्या घेणार आहोत आणि ऑलरेडी आपण 4 मिरच्या हे अळूचं फतफतं बनवताना त्यामध्ये टाकलं होतं. 1 चमचा हळद. 4 ते 5 आपण कोकम वापरणार आहोत. कोकमामुळे आपल्या अळूची जी खाज असते ती खाजसुद्धा कमी होते आणि चवसुद्धा वाढते. जर तुमच्याकडे कोकम अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या बदल्यात कोकमाचा आगूळ टाकू शकता किंवा चिंचेचा कोळ टाकू शकता. चवीनुसार मीठ. 2 लसणाचे मोठे गड्डे आपण सोलून त्यांना छानपैकी ठेचून घेतलेलं आहे. 4 चमचे नाचण्याचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि या पिठामुळे मित्रांनो आपले जे अळू आहे त्याची छान थिकनेससुद्धा वाढणार आहे आणि त्याची चव देखील वाढणार आहे. आणि फायनली या अळूला ठिकरी देण्यासाठी आपण ही पंती घेतलेली आहे. चला तर मग वळूयात आपण आता पुढच्या कृतीकडे. तर मित्रांनो, आता हे अळूचं फतफतं बनवण्यासाठी आम्ही डिचकी गॅसवर ठेवलेली आहे. तर यामध्ये आपण फोडणीसाठी तेल टाकून घेऊयात. तर 2 पळ्या तेल आपण डिचकीत टाकणार आहोत आणि 1 पळी तेल नंतर आपण ठिकरी देण्यासाठी ठेवणार आहोत. आता या तेलामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात. थोडीशी लसूण आपण ठिकरी देण्यासाठी ठेवलेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण मिरची टाकून घेऊयात. मिरची आपल्याला सगळी टाकून घ्यायची आहे. आता ही जी फोडणी आहे ती आपण छानपैकी परतून घेऊयात. तर आता लसूण आणि मिरची छानपैकी आपण ब्राउनिश यामध्ये भाजून घेतलेली आहे फोडणीमध्ये. त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात. आता या फोडणीमध्ये आपण अळूचं फतफतं टाकून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, हे अळू टाकल्या आपल्याला या डिचकीवरती अशा प्रकारे एक डिश ठेवून द्यायची आहे, जेणेकरून अळूचा आणि त्या फोडणीचा जो वास आहे तो छानपैकी त्या अळूच्या फतफत्यात मिक्स व्हायला पाहिजे. तर आता 2 मिनिटांनी आपण या डिचकीवरची ही जी डिश आहे ती काढून घ्यायची आहे. आता हे अळू आपण मस्तपैकी आता मिक्स करून घेत आहोत. आता या फतफत्यामध्ये आपल्याला आपण जे वाल शिजवून घेतले होते ते वाल टाकून घ्यायचे आहेत. आता या फतफत्यामध्ये आपण जे कोकम घेतले होते ते कोकम अशा प्रकारे तुकडे करून टाकायचे आहेत. कोकमामुळे मित्रांनो फारच अशी छान चव येते अळूच्या फतफत्याला. छान असा एक आंबटपणा येतो आणि महत्त्वाचं म्हणजे अळू खाताना आपल्या घशाला जी खाज जाणवते ती खाज जाणवत नाही. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण एकदा मीठ हे अळूचं फतफतं कुकरमध्ये शिजवताना टाकलं होतं आणि आता थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मित्रांनो, बरेच जण अळूच्या फतफत्यामध्ये मसाल्याचा देखील वापर करतात. तसेच काही लोक जिरं टाकतात, ओवा टाकतात. परंतु आपण आज हे टाकलेलं नाही आहे, कारण आपलं आजचं हे जे अळू आहे ते छान असं पारंपरिकरित्या आपण बनवत आहोत. जर तुम्हाला हवं असल्यास ते मसाला आणि जिरं वगैरे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर आता मित्रांनो, हे जे नाचण्याचं पीठ आहे ते नाचण्याचं पीठ आपल्याला या अळूच्या फतफत्याला लावून घ्यायचं आहे. तर आता हे जे पीठ आहे ते आपण या टोपामध्येच कालवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेऊयात आणि या पाण्यामध्ये
हे पीठ छानपैकी मिक्स करून घेऊयात। अशा प्रकारे आपण छान असं पीठ मिक्स केल्यामुळे काय होतं, तर एकतर अळूची जी क्वांटिटी असते ती आपण वाढवू शकतो पाणी टाकून, आणि याला थिकनेससुद्धा येतो अळूच्या फतफत्याला, आणि अळूची चवसुद्धा कैक पटीने वाढते। आणि जर नाचण्याच्या पिठाच्या बदल्यात तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तरी देखील काहीच हरकत नसते, परंतु नाचण्याच्या पिठामुळे अळूचा जो हिरवेपणा असतो त्याची जी चव असते ती तशीच टिकून राहते, आणि तांदळाच्या पिठामुळे अळूचं जे चव असते थोडीशी अशी पिठूळ लागते, आणि त्याचा जो कलर आहे तो कलरसुद्धा सफेदचा होतो। आता हे नाचण्याचं पीठ आपण या अळूच्या फतफत्यामध्ये मिक्स करून घेऊयात। आता या फतफत्यामध्ये आपण थोडंसं पाणी मिक्स करून घेऊयात, आणि हे छानपैकी ढवळून घेऊयात। आपण पाहू शकता छान असा थिकनेसपणा आणि छान असा कलर देखील या अळूचा टिकून आहे। छान असं हिरवेगार असं हे अळूचं फतफतं आपलं दिसतंय। तर आता याला आपण छानपैकी उकळी येईपर्यंत वाट पाहणार आहोत, आणि साईड बाय साईड आपण पंतीची जी ठिकरी असते ती ठिकरी आपण तयार करून घेऊयात। आता ही जी पंटी आहे ही आपण अशा प्रकारे गॅसवर ठेवून द्यायची आहे। ही आपल्याला छान अशी लाल भडक करून घ्यायची आहे, तर त्यासाठी आम्ही हा गॅस फास्ट करून घेतलेला आहे। आणि मित्रांनो, ही पंतीला जेव्हा तुम्ही ठिकरी द्याल तेव्हा आपल्याला भरपूर अशी काळजी देखील घ्यायची आहे, आणि हळूहळू आपल्या या अळूच्या फतफत्याला देखील उकळी यायला सुरुवात झालेली आहे। आणि मंडळी, अशा प्रकारे अळूला ठिकरी दिल्यामुळे काय होतं, तर एकतर ही जी पंटी आहे ती मातीची पंती आहे, तर मातीचा देखील वास या अळूच्या फतफत्यामध्ये उतरतो। तसेच ठिकरी देणं ही एक आपली पारंपरिक पद्धत आहे। जर कोणाला माहीत नसेल की ही ठिकरी कशी द्यायची, त्याच्यापर्यंत ही व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा। तर हळूहळू या पंतीचा जो कलर आहे तो सुद्धा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे। आता आपली जी पंती आहे ती छान अशी लाल भडक झालेली आहे। आता ह्याच्या पुढची जी कृती आहे, लक्षात घ्या, ह्याच्या पुढची जी कृती आहे ती आपल्याला अगदी फास्टरित्या करायची आहे। तर ती कृती मी तुम्हाला आता करून दाखवतो, तुम्ही एकदा लक्ष देऊन नक्की पहा। तर आता आपण गॅस बंद करून घेतला आहे। ही जी पंती आहे ती आपण अशा प्रकारे ह्याच्यावरती अळूच्या फतफत्यावरती ठेवायची आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकायची आहे, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, आणि ही पंती हळूच आपल्याला आता या अळूच्या फतफत्यामध्ये सोडायची आहे। तर आपण पाहू शकता हे जे तेल आहे ते किती छान असं उकळत चाललेलं आहे, आणि याच्यातलं जे लसूण आहे ते लसूणसुद्धा मस्तपैकी या मातीच्या पंतीमध्ये भाजलं जात आहे, जेणेकरून ह्याचा जो वास असतो मातीचा तो या अळूच्या फतफत्यामध्ये उतरणार आहे। आता आपण याच्यामध्ये टाकलं लगेच आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं असतं, जेणेकरून अळूच्या फतफत्याला छान असा सुवास येतो, छान टेस्ट वाढते। तर मित्रांनो, आजची जी रेसिपी आहे ती माझ्या आजीची रेसिपी आहे। महत्त्वाचं म्हणजे आजी तर आता या जगात नाही आहे, परंतु तिने जी रेसिपी शिकवली होती माझ्या आईला, आणि माझ्या आईकडून माझ्या बायकोकडे ही रेसिपी गेलेली आहे। तर अशा प्रकारची रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत। तर मित्रांनो, आता 2 मिनिटांनी आपण या डिस्कीवरचं झाकण काढून पाहूयात। छान अशी आपल्या अळूच्या फतफत्याला उकळी आलेली आहे, आणि याच्यामध्ये जी आपण पंती टाकली होती ती अगदी तळाला गेलेली आहे। हे बघा, ही जी पंटी आहे आपण पाहू शकता, ही पंती जी आहे ती आपल्याला त्या डिस्कीमध्येच ठेवून द्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे तो छान असा त्यामध्ये उतरेल। आणि मित्रांनो, फायनली आपली अळूच्या फतफत्याची रेसिपी तयार झालेली आहे, आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात, आणि या डिस्केवरती थोड्या वेळासाठी झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून ती जी पंती आहे ती छानपैकी यामध्ये मुरेल, आणि ही डिश मी तुम्हाला भाकरीसोबत सर्व करून दाखवणार आहे। तर मित्रांनो, फायनली आपलं हे अळू
तयार झालेला आहे. छान अशी गरम गरम वाफसुद्धा येते, आपण पाहू शकता. झाकण काढल्या काढल्या एक जबरदस्त असा सुवास आलेला आहे. तर आता हे जे अळू आहे मित्रांनो, ते आम्ही सर्व करून घेणार आहोत एका बाउलमध्ये. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे अळूचं फतफद रेडी झालं आहे. आणि या अळूच्या फतफद्यासोबत खायला आपण मस्तपैकी भाकरी देखील घेतली आहे आणि तोंडी आपण मिरची घेतलेली आहे. त्यामुळे या न्याहारीची जी चव आहे ती जबरदस्त असणार आहे. या अळूचा जो सुवास आहे तो माझ्या आजूबाजूला सुद्धा मस्तपैकी दरवळतो आहे. आणि मित्रांनो, आजची आपली ही अळूच्या फतफद्याची रेसिपी आपण अगदी पारंपरिक पद्धतीने कशी बनवायची हे पाहिलं आहे. आणि ही जी रेसिपी आहे मित्रांनो, ही रेसिपी माझी आजी बनवत होती. आणि तिची जी रेसिपी आहे म्हणजे त्याला आपण जी ठिकरी दिली, त्यानंतर याच्यामध्ये आपण आज शेंगदाण्यांच्या बदली वालांचा देखील वापर केलेला आहे. वालामुळे काय होतं मित्रांनो, अळूची जी चव आहे ती फार छान होते. आणि जेव्हा आपण हे अळू खातो तेव्हा दाताखाली जेव्हा हे वाल येतात तेव्हा तर त्याची चव अप्रतिम लागते. तर अशी ही रेसिपी मित्रांनो तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अळूच्या फतफद्याची रेसिपी नक्की बनवा. आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर ठिकाणी तुम्हाला हे अळूची जी पानं असतात ती मिळून जातात. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ कदाचित मोठी होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे क्षमस्व. जर जास्त मोठी झाली तर मी ही व्हिडिओ तुम्हाला 2 पार्टमध्ये दाखवीन. दोन्ही पार्ट तुम्ही आवर्जून पहा. तर मित्रांनो, यामध्ये जर मी 2 पार्ट केले तर पहिला पार्टमध्ये तुम्हाला अळू आणण्यापासून ते साफ कसं करायचं, ते कसं चिरायचं, ते कसं आपण त्याचं अळूचं बेसिक जे फतफदं असतं ते कसं तयार करायचं तिथपर्यंतची व्हिडिओ टाकेन. आणि त्यानंतर अळूचं आपण जे साहित्य घेतलं होतं ते साहित्यापासून ते अळू पूर्णपणे रेडी होईपर्यंतची रेसिपी टाकेन. आता हे जे अळूचं फतफदं आहे ते तर माझ्यासमोरच आहे, ते तर मी आता काही सोडणार नाही. एक घास तुम्हाला मी खाऊन देखील दाखवतो. आणि मित्रांनो, या अळूच्या फतफद्यासोबत मी तांदळाची भाकरी घेतली आहे. जर तुम्हाला नाचणीची भाकरी आवडत असेल तर नाचणीची भाकरी तुम्ही घेऊ शकता, बाजरीची भाकरी घेऊ शकता. आणि या अळूचा जो रंग आहे आपण पाहू शकता, छान असा हिरवा कलर अजूनपर्यंत या अळूचा आहे. वाह, जबरदस्त मित्रांनो. जस्ट मी आता अळूचा फतफद्याचा आणि भाकरीचा एक तुकडा खाऊन पाहिला आहे. हे अळू आहे ते जबरदस्त झालेलं आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी आवर्जून बनवा. कोणाला जर ही रेसिपी माहिती नसेल कशी बनवायची तर ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. या व्हिडिओवरती कमेंट करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे देखील मला नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशी एखादी त्यामीच रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.